जंगलात नक्षलवाद्यांशी लढणं कितीतरी जिकरीचं असतं. कधी कुठे भूसुरुंग पेरलेले असतात तर कधी स्फोट होईल आणि होत्याचं नव्हतं होईल याचा अंदाज नसतो. पाहूया अशा परिस्थितीत गडचिरोली पोलिसांनी ही मोहीम कशी फत्ते केली ते. गडचिरोली सुमारे 500 किलोमीटर उत्तर दक्षिण पसरलेला आदिवासी बहुल नक्षलग्रस्त आणि मागास जिल्हा. या जिल्ह्याचा सुमारे 70% भूभाग जंगलाने वेढलेला. या जंगलात बंदुकीच्या बळावर वर्चस्व गाजवतात नक्षल. पण आता या सगळ्याचा बिमोड करण्याचा विडाच पोलिसांनी उचललाय. ऑक्टोबर 2013 गोविंदगाव चकमक, कमांडर शंकर अण्णांचा मृत्यू. डिसेंबर 2017 सिरोनच्या चकमक, कमांडर आयतू पेंदामचा मृत्यू. 22 एप्रिल 2018 बोरिया चकमक, कमांडर साईनाथ आणि श्रीनिवासचा मृत्यू. 23 एप्रिल 2018 राजाराम खानला, कमांडर नंदूचा मृत्यू. नक्षलवादी चळवळ मोडीत काढण्यासाठी पोलिसांनी दाखवलेलं हे ट्रेलर. या जिल्ह्यात बहुतांश वस्ती आदिवासींची. विडी पानं तोडणं हा एकमेव व्यवसाय. कंत्राटदार अत्यल्प मजुरी द्यायचे. आदिवासींचे तारणहार म्हणून नक्षलींनी या जंगलात प्रवेश केला. निसर्गाची खाण असलेल्या भागात बंदुका आल्या आणि नक्षली विरुद्ध पोलीस असा संघर्ष सुरू झाला. मग नक्षलींना त्यांच्याच भाषेत तोडीस तोड उत्तर दिलं जाऊ लागलं. नक्षलींविरोधात लढणं मोठं आव्हान असतं. कधी कुठल्या क्षणी भूसुरुंगानं पोलीस वाहनं उडवून दिली जातील याचा नेम नसतो. नक्षलींना इथल्या जल, जंगल, जमिनीची खडानखडा माहिती असते. त्यांच्याच भागात जाऊन त्यांनाच कंठस्नान घालणं फारच जिकिरीचं. पोलीस नक्षलींशी बंदुकीनं लढत असतानाच वेगवेगळी आयुधंही वापरतात. आधी नक्षलींच्या तळाला वेढा घातला जातो. कुठल्याही चकमकीआधी नक्षलींना आत्मसमर्पणाची संधी दिली जाते. बोरिया जंगलातली ही मोहीम गडचिरोली पोलिसांच्या C60 या नक्षलविरोधी अभियान पथकानं यशस्वी करून दाखवली आणि 48 तासात 37 मोहरे टिपले. एकट्या पथकानं ही कामगिरी केली. या कारवाईची सुरुवात होते ती नक्षलींच्या हालचालींची माहिती देणाऱ्यांपासून. नक्षलवाद्यांबद्दल महत्त्वाची माहिती देणाऱ्यांना आत्तापर्यंत तब्बल 1 कोटी रुपये देण्यात आले. नक्षलवाद्यांमध्ये आता फूट पडती आहे, त्यामुळे अशी माहिती ही सहज मिळायला लागली आहे. नक्षलवाद्यांशी लढण्यासाठी आता अत्याधुनिक उपकरणं पोलिसांच्या ताब्यात आली आहेत. जे पोलीस अधिकारी नक्षलवादी भागात काम करतात त्यांना लवकर प्रमोशन दिलं जातं. या घटनेनं पोलिसांचं मनोबल प्रचंड उंचावलंय. या भागात एटापल्लीमध्ये शासनाचा महत्वाकांक्षी सूरजागड लोहखनिज मायनिंग प्रकल्प आकाराला येतोय. त्यासाठी छोट्या पोलीस ठाण्यांची उभारणी करून नक्षल चळवळीला आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यातच 2 जहाल नेत्यांसह तब्बल 37 नक्षल्यांना कंठस्नान घातल्यामुळं नक्षलींचं कंबरडं मोडलंय. गेले काही दिवस नक्षलवाद्यांकडून हल्ला झाला तरच प्रत्युत्तर द्यायचं असं पोलिसांचं धोरण होतं. आता मात्र पोलीस स्वतःहून एखादं ऑपरेशन प्लॅन करतायत आणि ते यशस्वीही करून दाखवतायत. गेल्या 5 वर्षात 605 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय. आत्मसमर्पण करण्यासाठी सरकारची विशेष योजनाही आहे आणि त्यासाठी 70 कोटींची रक्कम आत्तापर्यंत खर्चही झाली आहे. गेली काही वर्ष दक्षिणेत चळवळीत कार्यरत नक्षली म्होरक्यांना हेरून त्यांना प्रयत्नपूर्वक संपवणं हे पोलिसांचं धोरण राहिलंय. या यशस्वी मोहिमेनंतर छत्तीसगड आणि तेलंगणा राज्यातून आणखी नक्षल भरती न झाल्यास आणखी काही वर्षात दक्षिण गडचिरोलीत नक्षल चळवळ नेतृत्वहीन होण्याची शक्यता आहे. या भागात आता सरकारनं एक पाऊल टाकून आरोग्य, शिक्षण, रस्ते, बँकिंग आणि महसुली सुविधा वाढवून नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याची गरज आहे. आशिष अंबाडे, झी मीडिया, गडचिरोली. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.